ओके, तर आपल्याला सिलेबसला आहे जे मशीन आहे कन्स्ट्रक्शनची त्याच्याबद्दलचा पार्ट आहे. तरी पण तुम्हाला माहित असावं म्हणून हे जॉइंट सांगतो. लॉंजिट्युडिनल जॉइंट आणि ट्रान्सव्हर जॉइंट. ठीक आहे. ट्रान्सव्हर जॉइंट मध्ये कन्स्ट्रक्शन जॉइंट, एक्सपान्शन जॉइंट आणि कन्स्ट्रक्शन जॉइंट इज देअर. ओके. एक लॉंजिट्युडिनल जॉइंट जे आहेत, जे रोडच्या अलॉंग असतात, ते आपण केव्हा वापरतो? जेव्हा द रोडच्या स्लॅबची थिकनेस आहे when the width of the slab exceeds the 4.5 to 5 मीटर. ठीक आहे, तेव्हा आपण हे वापरतो. ठीक आहे. आणि हे कशासाठी? ड्युरिंग द इनिशियल पिरियड curing and shrinkage cracks usually develop in a cement concrete when the length of the slab exceeds the 4.5 to 5 meter and more. Okay, so longitudinal joints are provided. These are uh, for the instance if the width of road is 3.5 to 3.75 meter, स्पेसिंगला हे आपण वापरतो. ठीक आहे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काही जास्त हे काय नाही. वाईड अँड ग्रू आफ्टर 14 डेज. हा जो ग्रू आहे 14 दिवसानंतर कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर वाईड केला जातो. ठीक आहे. जॉईंट आपल्याला नाहीये. ओके. तर जे डॉवेल बार आपण मगाशी सांगितलेले, ठीक आहे, माइल्ड स्टील डॉवेल बार रोड विथ सिटिंग अँड कॅप ग्रू कटिंग इन प्रोग्रेस. ठीक आहे. हे जे आहेत हे डॉवेल बार्स आपण वापरतो आणि जेव्हा आपण पेवर मशीन वापरतो तर ठराविक अंतराला हे डॉवेल बार्स आपण इन्सर्ट करतो. ठीक आहे. ठराविक लोकेशनला आपण हे डॉवेल बार इन्सर्ट करतो. ठीक आहे. आणि इथं जर तुम्ही बघितलं वरती तर त्यांनी ते कन्स्ट्रक्शन जॉइंट आहे हा रोड तुमचा फॉर्म झाल्यानंतर थोडासा हार्ड झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे जे जॉईंट कट केले जातात आणि पिलर मटेरियल वापरलं जातं. हे डायमंड कटर आहे. त्या कटरच्या साहाय्याने रोड कट करून जॉईंट क्रिएट करायचं काम चालू आहे. ठीक आहे. आता आपण हे डॉवेल बार का वापरतो? समजा हा एक स्लॅब आहे, हा दुसरा स्लॅब आहे. ठीक आहे. जर अशी गाडी हेवी लोडची गाडी आली आणि ती जिथं जॉईंट आहे तिथं एक स्लॅब हा खाली जाण्याचे चान्सेस आहे, वरचा स्लॅब हा वरती राहण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे इथं काय एका स्लॅबचा लोड दुसऱ्या स्लॅबवर जात नसल्यामुळं अशी कंडिशन व्हायचे चान्सेस असतात. म्हणून एका स्लॅबचा रोड दुसऱ्या स्लॅबवर ट्रान्सपोर्ट होण्यासाठी जॉईंट तिथं आपण डॉवेल बारचे वापरतो. ठीक आहे. आता लोड डिस्ट्रीब्युशन बघा. फ्लेक्झिबल पेव्हमेंट मध्ये जसं जसं रोड पुढे जातोय म्हणजे गाडीचं चाक पुढे जाते तेव्हा त्याचं लोड डिस्ट्रीब्युशन असं असतं. म्हणजे सेंटरला एक्झॅक्टली खूप जास्ती लोड असतो आणि पुढे त्याच्या पेरिफेरी त्याच्या लांब थोडं काहीच लोड नसतो. ठीक आहे. बरोबर चाकाच्या खाली पूर्ण लोड आहे, पुढे मागे काहीच लोड नाही. आणि फ्लेक्झिबल लोड मध्ये फ्लेक्झिबल पेमेंट मध्ये बघा पूर्ण एक रोडचा स्लॅब आहे. ठीक आहे. जेव्हा तुमची गाडी आहे त्याच्यावर तेव्हा पूर्ण जेवढा स्लॅब आहे तेवढ्या ह्याच्यावर पूर्ण लोड ट्रान्सफर होतो. ठीक आहे. त्यामुळे ह्या केसमध्ये म्हणजे रिजिड फ्लेक्झिबल पेव्हमेंट मध्ये सबग्रेड हे लवकर खराब व्हायचे चान्सेस असतात रिलेटिव्ह टू द सबग्रेड ऑफ रिजिड पेव्हमेंट. कारण रिजिड पेव्हमेंट मध्ये लोड आहे ते इक्वली डिस्ट्रीब्युट होत असल्यामुळे एकाच ठिकाणी जास्ती लोड येत नाही. ठीक आहे. आपण हे जे जॉईंट आहेत ह्या जॉईंट मध्ये फिलर मटेरियल पण वापरतो. हे जनरली रबराइज्ड बिटुमेन असतं. फिलर मटेरियल का वापरतो? तर हे जॉईंट आपण कशासाठी वापरले तर एक्सपान्शन किंवा कॉन्ट्रॅक्शन होण्यासाठी वापरले. ठीक आहे. मग त्याच्यात पुन्हा माती जाऊन बसू नये म्हणून ह्या जॉईंट मध्ये आपण फिलर मटेरियल वापरतो. सिलेंट टाईप मटेरियल वापरतो. ठीक आहे. तर हे जे मटेरियल आहे तर ह्याचे कॉम्पोनंट काय ऍडेजन टू द सिमेंट कॉन्क्रीट एजेस देन एक्सटेन्सिव्हिटी विदाउट फ्रॅक्चर देन रेजिस्टंट टू इन्ग्रेडियंट्स ऑफ ग्रीट आणि ड्युरेबिलिटी वाढते ह्याच्यामुळे. ठीक आहे. आणि सिलेंट कुठले वापरतो तर हॉट कोल्ड रबराइज्ड asphalt. ठीक आहे. हे वापरतो आपण कधी कधी किंवा कोल्ड अप्लाइड पॉली सल्फलेस्ड सिलेंट वापरतो किंवा कोल्ड सिलिकॉन सिलेंट आपण वापरतो. ठीक आहे. ह्याचा परफॉर्मन्स जवळजवळ 10 इयर्स पर्यंत आहे. आणि आपण ओपनिंग टू द ट्रॅफिक जेव्हा त्याचा ठराविक पिरियड आहे 28 दिवस कंप्लीट झाल्यानंतर आपण हा रोड वी ओपन टू द ट्रॅफिक. ठीक आहे. लाईक दिस वे द सिमेंट कॉन्क्रीट रोड इज prepared. You can see the pictorial view of the cement concrete road which is prepared by using the paver sensor paver machine. Okay. इथपर्यंत कोणाला काही शंका असेल तर विचारा. अदरवाइज वी विल मूव्ह टू द नेक्स्ट पॉइंट दॅट इज diaphragm walls. Okay, we have to see the purpose and construction method of the diaphragm walls. Okay. Shivani, can you mute yourself or if you have any question you can ask.
Okay, now we have to see the diaphragm wall, its purpose and construction method. Okay, this is the last part of our second unit from the second section. Okay, almost all the things we have covered, that is prefabricated construction, its economy आणि joints वगैरे कसे असतात. Then we have seen about the cranes. Okay, then asphalt mixing and batching plant we have seen. Then sensor paver rigid pavement we also seen. Now we will see the diaphragm wall and its construction method. Okay, degrading equipment, that is trenching equipment, we have seen previous lectures also. Okay, so up to here this unit will complete after completion of this bit. Okay, now diaphragm wall construction. We will see in this, that is diaphragm wall construction. Then diaphragm wall म्हणजे काय असतं, हे एक्सपान्शन ऑन दिस वर्क सिक्वेन्स काय आहे, ठीक आहे. कन्स्ट्रक्शन सिक्वेन्स आपण बघणार आहोत आणि ऍप्लिकेशन्स ऑफ वॉल इन कन्स्ट्रक्शन, ठीक आहे, ते आपण याच्यात बघणार आहे. Diaphragm construction, wall construction is a continuous wall constructed in the ground in order to facilitate the certain construction activities. ठीक आहे. आता कधी कधी कसं होतं बघा, काही केसेस मध्ये काय होतं बघा, सपोज ही तुमची नदी आहे, ठीक आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला एक हे बांधायचं आहे, ब्रिज बांधायचं आहे, ठीक आहे, तुम्हाला एक ब्रिज बांधायचं आहे, असं तुम्हाला ब्रिज बांधायचं आहे, इकडून इकडे जाण्यासाठी एक ब्रिज बांधायचं आहे, ठीक आहे. तर त्या केसमध्ये तुम्ही डायरेक्टली असं ब्रिज नाही बांधू शकत. तुम्हाला ह्याचं कन्स्ट्रक्शन करायसाठी तुम्हाला कुठेतरी पाणी वळवावं लागतं आणि मग तुम्हाला काम करावं लागतं, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला हा ब्रिज तर बांधायचा आहे, पण तुम्ही कसं वर्कआउट करणार बघा. सगळ्यात पहिल्यांदा काय करणार तुम्ही, एक पाण्याचा जो फ्लो आहे तो आपण वळवणार, ठीक आहे. आपण पाण्याचा फ्लो वळवणार, तर तो पाण्याचा फ्लो कसा वळवणार, तर आपण एक वॉल तयार करणार आहे, ठीक आहे. अशी एक वॉल अशी तयार करणार, ठीक आहे. सो दॅट हे जे पाणी आहे इकडून वळून असं इकडून जाणार, ठीक आहे. पाण्याचा फ्लो कसा होणार, मग पाणी असं येऊन असं इकडून पुढे जाणार, ठीक आहे. पाणी असं वळून इकडे जाणार, इथं पाणी येणार नाही, ठीक आहे. पाणी जे आहे ते ह्या एरियामधलं पाणी सगळं वळलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे ह्या एरियामध्ये पाणी असणार का, तर नसणार, ठीक आहे. तर मग ह्या एरियामध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करून घेणार, जे काही कन्स्ट्रक्शन आहे ते ह्या एरियामधलं करून घेणार, ठीक आहे. एकदा का पाण्याचा फ्लो तुम्ही पूर्ण वळवला आणि इकडचे डायफ्रागम वॉल असल्यामुळं ते पाणी तुमच्या वर्किंग कंडिशन मध्ये नाही येणार, तर तुम्ही ह्या एरियातलं कन्स्ट्रक्शन करून घेणार. तुमचं जे काय कन्स्ट्रक्शन आहे ते इथपर्यंत कन्स्ट्रक्शन तुम्ही करून घेणार, ठीक आहे. एकदा तुमचं हे कन्स्ट्रक्शन झालं की तुम्हाला काय करायचं, त्याच्यानंतर तुम्ही काय करणार, की ही जी डायफ्रागम वॉल जी इथं बनवली ती तुम्ही रिमूव्ह करणार, ठीक आहे. ही रिमूव्ह करणार. हा फ्लो पण चेंज झाला, सॉरी, ठीक आहे. हे रिमूव्ह केल्यानंतर तुम्ही काय करणार, नवीन डायफ्रागम वॉल बनवणार, ठीक आहे. नवीन तुम्ही डायफ्रागम वॉल बनवणार. ती कशी बनवणार, तर ती इथून इथपर्यंत, ठीक आहे, आणि पुन्हा इथून इथपर्यंत. आता तुमचा पाण्याचा फ्लो आहे तो कसा चेंज होणार, तर तुमचा पाण्याचा फ्लो जो आहे हा याच्या खालून, ठीक आहे, याच्या खालून इकडून असं पाणी तुमचं पुढे जाणार. ही जी वॉल तुम्ही जर डॅम ब्रिज बांधलाय त्या ब्रिजच्या खालून पाणी जाणार आणि हा एरिया पुन्हा तुमचा ड्राय राहणार, ठीक आहे. मग ह्या एरियामध्ये तुम्ही पुन्हा पुढचं काम एक्झिक्यूट करणार, ठीक आहे. म्हणजे जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते इथून पुढे तुम्ही कंटिन्यू करून तुमचा जो ब्रिज आहे तो कम्प्लीट करणार, ठीक आहे. म्हणजे हे कम्प्लीट करताना तुमचं पाणी इकडून डायव्हर्ट केलेलं आहे, ठीक आहे. तर ही जी वॉल आहे त्याला आपण डायफ्रागम वॉल म्हणतो, ठीक आहे. दिस वॉल इज कॉल्ड एज अ डायफ्रागम वॉल, ठीक आहे. ही जी टेम्पररी आपण वॉल बनवली असती त्याला डायफ्रागम वॉल म्हणतो, ह्याला आपण
डायफ्राम वॉल म्हणतो. ठीक आहे. तर ही जी टेम्पररी कन्स्ट्रक्शन करायसाठी जी पाणी डायव्हर्ट करायसाठी वॉल बांधलेली आपण टेम्पररी, त्याला आपण डायफ्राम वॉल म्हणतो. समजलं का सगळ्यांना? Okay, so we will see. Okay, so diaphragm wall is a reinforced concrete structure constructed in situ panel by पॅनल. ठीक आहे. तर ही जी डायफ्रागम वॉल आहे ते आपण ऑन साइट डायरेक्टली कन्स्ट्रक्ट करतो. ओके. डायफ्रागम वॉल इज अ रेनफोर्स्ड कॉन्क्रीट स्ट्रक्चर constructed in situ panel by panel. Okay, the wall is usually designed to reach the very great depth, sometimes up to 15 मीटर. आता तुम्हाला माहित आहे, जिथं नदी आहे किंवा तुम्हाला समुद्रात एखादं काम करायचं आहे, तिथं तुम्हाला वर्किंग कंडिशन तयार करायसाठी तिथलं पाणी तिथलं रिमूव्ह करून तुम्हाला काम करायसाठी ते पाण्याची डेप्थ जर तिथं 50 मीटर पर्यंत असेल तर तुम्हाला 50 मीटर पर्यंतच्या पण हाईटचे तुम्हाला डेप्थची तुम्हाला डायफ्रागम बनवावी लागू शकते. ठीक आहे. 50 मीटर म्हणजे जवळजवळ 150 फुटापर्यंत गेली. ठीक आहे. म्हणजे जवळजवळ 15 मजली बिल्डिंग एवढी हाईट ही असू शकते डायफ्रागमची काही काही लोकेशनला. ठीक आहे. टिपिकल सिक्वेन्स ऑफ वर्क इन्क्लुड्स कन्स्ट्रक्ट अ गाईड वॉल. ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गाईड वॉल बांधावी लागते. देन एक्सकॅव्हेशन टू फॉर्म अ डायफ्रागम वॉल ट्रेंच. ठीक आहे. त्यानंतर एक ट्रेंच करावी लागते ह्या डायफ्रागम वॉलसाठी. देन सपोर्ट द ट्रेंच कटिंग युझिंग द बेंटोनाइट स्लरी. ठीक आहे. मग हे जे ट्रेंच कटिंग आहे, दिस इज सपोर्टेड बाय द cutting using the bentonite slurry and insert the reinforcement and placing of the concrete to form the wall panel. त्यानंतर कॉन्क्रिटिंग करून हे वॉल पॅनल बनवले जातात. ठीक आहे. तर फर्दर एक्सप्लेनेशन ऑन द वर्क सिक्वेन्स बघा इथं. ठीक आहे. यू कॅन सी हिअर द ट्रेंच टू बी एक्सकॅव्हेटेड डाउनवर्ड युझिंग द ग्रॅब क्लॅम्पसेल ग्रॅब किंवा क्रॅम्पसेलचा आपण उपयोग केला. ठीक आहे. क्रॅम्पसेल आपण बघितलेला लास्ट लेक्चरला. क्रॅम्पसेलचा उपयोग अंटिल रिचिंग द रिक्वायर्ड लेवल. ठीक आहे. क्रॅम्पसेलच्या सहाय्याने आपण एक्सकॅव्हेशन इथं करतोय. ठीक आहे. द बेंटोनाइट स्लरी इज टू बी काउंटर बॅलन्स टू द सॉइल प्रेशर फ्रॉम द सॉइल. ठीक आहे. इथं बेंटोनाइट स्लरी आपल्याला पाठवावी लागते. ठीक आहे. आणि रिन्फोर्स्ड कॉन्क्रीट गाईड वॉल टू बी प्रोटेक्ट द कंट्रोल ऑफ द वॉल अलाइनमेंट. आणि हे जे आहेत हे वॉलची जे अलाइनमेंट आहे, हे जे आपण वॉल बनवणार आहे त्याचे अलाइनमेंट मेंटेन करायसाठी रेनफोर्स कॉन्क्रीट गाईड वॉल्स आपण प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. तर गाईड वॉल्स म्हणजे काय, तर गाईड वॉल इज अ टू पॅरल कॉन्क्रीट बीम्स कन्स्ट्रक्टेड अलॉंग द साइड ऑफ द वॉल as to guide to the lamp cell which is used for the excavation of the diaphragm wall breaches. ठीक आहे. then trench excavation मध्ये काय करतो, the normal soil in normal soil condition excavation is done using the clam shell or a grab suspended by the cables or cranes. The grab can easily cut through the soft ground. आता पाण्याची खालची जी जमीन आहे ती सॉफ्ट ग्राउंड असते. ओके. So it can cut down the required level. Okay. The grab can easily cut through the soft soil, and in case of the counteracting boulders, the gravity hammers will be used to break the rocks. जर एखादा रॉक लागला तर counter encountering the boulders, the gravity hammer can be used. Okay. जर दगड लागला तर. Then excavation support is there. The sides inside the trench कट कॅन कोलॅप्स इझिली. आता ह्या ज्या साईड्स आहेत ट्रेनच्या ते खालची जमिनी सॉफ्ट असल्यामुळे कोलॅप्स होऊ शकते.
So excavation supports is used. The bentonite slurry is used to protect the sides of the soil. ठीक आहे, साइड जे आहेत त्या पडू नये म्हणून बेंटोनाइट स्लरी आपण इन्सर्ट करतो. बेंटोनाइट म्हणजे काय, तर बेंटोनाइट इज द स्पेशली सिलेक्टेड फाईन क्ले. When added to the water, it forms the impermeable cake-like slurry with a very large viscosity. ठीक आहे, ही जी स्लरी बनते, this is having the very large viscosity. The slurry will produce the great lateral pressure to the sufficient enough to retain the vertical soil. म्हणजे जेव्हा तुम्ही खड्डा खांदा तेव्हा जी कडची माती आहे ती पडायचे चान्सेस असतात, तर ते पडू नये म्हणून आपण बेंटोनाइटची स्लरी त्यात इन्सर्ट करतो. आणि बेंटोनाइट म्हणजे काय, तर हे स्पेशली सिलेक्टेड फाईन क्ले आहे. आणि ही फाईन क्ले जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तेव्हा ती केक लाईक स्लरी बनते आणि तिची विस्कोसिटी खूप हाय असते आणि ती प्रेशर बिल्डअप करते कडच्या व्हर्टिकल वॉलवर आणि त्याला पडू देत नाही खाली. ठीक आहे. देन द एन्फोर्समेंट इज इन्सर्टेड इन द फॉर्म ऑफ द स्टील केज. त्यानंतर आपण रेन्फोर्समेंट इन्सर्ट करतो आणि त्याच्यानंतर आपण कॉन्क्रिटिंग करतो. कॉन्क्रिटिंग इज द प्लेसिंग ऑफ द कॉन्क्रिटिंग इज डन बाय युजिंग द ट्रिमी पाईप्स. ठीक आहे, ट्रिमी पाईप म्हणजे एक पाईप असते, त्या पाईप थ्रू डायरेक्टली कॉन्क्रीट जिथं इंजेक्शन आपण दिल्यावर कसं आपल्या रिक्वायर्ड लोकेशनला आपण इंजेक्शन सोडतो, तसं एक ट्रिमी पाईप आपण डायरेक्टली खाली सोडतो आणि त्याच्यातनं कॉन्क्रीट आपण खाली सोडतो. ट्रिमी पाईप्स आर टू अवॉइड द सेग्रिगेशन ऑफ द कॉन्क्रीट. ऍज द कॉन्क्रीट इज बिंग poured डाउन, bentonite will be displaced due to the lower density than the concrete and bentonite is then collected and reused. आता जेव्हा तुम्ही हे करत असताय तेव्हा काय होतं, जर तुम्ही कॉन्क्रीट टाकलं की तिथलं बेंटोनाइट आहे ते कॉन्क्रीटचं वजन असल्यामुळे कॉन्क्रीट खाली जाऊन बसतं आणि बेंटोनाइट तिथून निघायला चालू होतं आणि बेंटोनाइट जे निघतं ते पुन्हा आपण कलेक्ट करून आपण पुन्हा त्याचा रियूज करू शकतो. ठीक आहे. आता हे जे पॅनल्स बाय पॅनल्स आपण कास्ट करतोय, हे पॅनल पुन्हा आपल्याला जॉईंट करायचे असतात. ठीक आहे. तर जॉईनिंग ऑफ द डायफ्राम वॉल पॅनल कसं करतो, तर डायफ्राम वॉल कॅन नॉट बी कन्स्ट्रक्टेड कंटिन्युअसली. ठीक आहे. हे जे वॉल्स आहेत ते आपण कंटिन्युअसली बांधू शकत नाही. आपण एक बांधतो, एक सोडून पुन्हा एक असं बांधतो आणि ते पुन्हा आपल्याला जॉईंट करावं लागतात. ठीक आहे. Wall cannot be constructed continuously for a very long section due to the limitation of the size of the mechanical plant. ठीक आहे, हे जे आपले प्लांट आहेत त्याचे काहीतरी लिमिटेशन्स आहेत, त्यामुळे आपण कंटिन्युअसली वॉल बांधू शकत नाही. The wall is usually constructed in alternate section. आता ही यू कॅन सी, हा फर्स्ट पॅनल आहे, हा थर्ड सेकंड पॅनल आहे, असं आपण इंटरप्टली हे करत जातो, बांधत जातो आणि त्याच्यानंतर हे मधले पॅनल पुन्हा आपण कन्स्ट्रक्ट करतो. ठीक आहे. To stop, the tubes will be at the ends of the excavated trench before the concreting, such as semicircular end sections are formed. All sections are formed alternately, leaving the alternate section in the between. In between sections are built similarly afterwards. The built without end tube. The end tube are continuous diaphragm constructed with the panel. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय करताय, असे स्टॉप एंड ट्यूब, म्हणजे आता तुम्हाला समजा हा पॅनल बनवायचा, हा निळ्या कलरचा पॅनल तुम्हाला कास्ट करायचा. ठीक आहे. हा कास्ट केला की तुम्ही इकडे एंड ट्यूब लावणार, इकडे एक एंड ट्यूब लावणार, हा पूर्ण पॅच तुम्ही मोकळा सोडणार. पुन्हा ही वॉल कन्स्ट्रक्ट करताना, तुम्हाला काय करणार, पुन्हा इथं एंडला असा गोल एक स्टॉप एंड ट्यूब लावणार, इथे एक स्टॉप एंड ट्यूब लावणार. ठीक आहे. हा कन्स्ट्रक्ट झाला की पुन्हा थोडं अंतर सोडून पुन्हा नवीन पॅनल कन्स्ट्रक्ट करणार. असं तुम्ही एक सोडून एक असा पॅनल कन्स्ट्रक्ट करणार ब्ल्यू कलरचे. ते झाल्यानंतर हा सेमी सर्क्युलर ग्रू तयार झाला इथं, कारण हा स्टॉप एंड ट्यूब जे आहे ते आपण पुन्हा काढून घेतो. ठीक आहे. मग हा जो पोर्शन आहे, हा पोर्शन आपण पुन्हा कास्ट करणार. आता इथं गोल तुम्ही एंड असल्यामुळे त्याचा प्रॉपर ग्रू होऊन त्याचं मेकॅनिकली ते एकमेकात पण जाऊन बसतात. ठीक आहे. सो लाईक दिस वे द कन्स्ट्रक्शन ऑफ द पॅनल इज डन इन अ इंटरप्टेड मॅनर. ठीक आहे. एक सोडून एक एक आपण आधी कन्स्ट्रक्ट करतो आणि राहिलेला जो एक सोडून एक जे राहिलेले होते ते पुन्हा सेकंड स्टेज मध्ये आपण कन्स्ट्रक्ट करतो. ठीक आहे. तर इथं बघा, द एक्सकॅव्हेशन इज डन बाय युजिंग क्रॅमसेल. हे जे दिसतंय क्रॅमसेलच्या सहाय्याने तुम्ही आधी सगळ्यात पहिल्यांदा एक्सकॅव्हेशन केलं, त्याच्यानंतर काय केलं, प्लेसिंग ऑफ द, त्याच्यानंतर आपण त्याच्यात बेंटोनाइट सोडली. बेंटोनाइट का, तर ही कडची जी भिंतीवरचं कडची जी वॉल आहे ते सॉफ्ट मटेरियल डायरेक्ट ह्याच्यात पडू नये. ठीक आहे. त्याच्यानंतर रेन्फोर्समेंट जे आहे स्टील ते आपण त्यात ठेवलं. त्याच्यानंतर कॉन्क्रीट त्याच्यात पोर केलं आपण. ठीक आहे. कॉन्क्रीट पोर केलं. ठीक आहे. हे प्लॅन मध्ये जर बघायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे एक्सकॅव्हेट करताय हा मटेरियल, हा एरिया. त्याच्यानंतर स्टील प्लेस केले आणि स्टील प्लेस करताना एंड स्टॉप जे आहेत ते मगाशी जे दाखवले, हे जे एंड स्टॉप आहेत, हा एक गोल किंवा इथे एक येईल किंवा इथे एक येईल प्लस इथे एक येईल. ठीक आहे. हे एंड स्टॉप तुम्हाला दिसतात इथं आणि इथं. ठीक आहे. मग हा पूर्ण वॉलचं कॉन्क्रिटिंग झाले. ठीक आहे. असं पुन्हा एक जागा सोडून पुन्हा पलीकडे तुम्ही अशीच वॉल कन्स्ट्रक्ट करत जाणार एक सोडून एक आणि त्याच्यानंतर हा मधला जो पोर्शन आहे तो सेकंड स्टेज मध्ये तुम्ही कॉन्क्रीट करणार. ठीक आहे. You can see here the forming the guide wall and using the trenching operation. ठीक आहे. हा साइट वरचा ऍक्च्युअल फोटो आहे.
ज्याच्यामध्ये तुम्ही गाईड वॉल आहे, म्हणजे इकडे तिकडे पडू नये, आणि ह्याच्यात तुम्ही खाली त्या कन्स्ट्रक्शन करताय. ओके, ह्या ट्रिमी पाईपचा एंड आहे, ही ट्रिमी पाईप पूर्ण खाली बुडवली जाते. यू कॅन सी द फोटो ऑफ द क्रॅमसेल. ठीक आहे, ह्या क्रॅमसेलचा उपयोग करून तुम्ही एक्सकॅव्हेशन करताय जमिनीच्या खाली सॉफ्ट सॉइल मध्ये. ठीक आहे. हे बघा, रेनफोर्समेंट प्लेस करायचं चालू आहे. हे रेनफोर्समेंट आहे, हे आपण जमिनीत टाकणार. ठीक आहे. इथं बघा, हे रेनफोर्समेंट ह्या क्रेनच्या सहाय्याने उचलले, आणि हे जे स्टील आहे तुम्ही त्या रिक्वायर्ड लोकेशनला फिक्स करणार. ठीक आहे. आणि ते ट्रान्सपोर्ट करून आणले, म्हणजे हे इथं बनवलं, ते साईटवर आणून कॉन्क्रिटिंग साठी तुम्ही ते प्लेस केलं. ठीक आहे. आता युजिंग द हायड्रोस्टेट किंवा रिव्हर्स सर्क्युलेशन ट्रेन्स कटर टायपॅनोग्राम वॉल कॅन बी प्रोव्हाइडेड. आता ही एक दुसरी मेथड आहे. ह्याच्यामध्ये काय करतात, बोर्ड पाइल्स ऑफ द स्क्वेअर सेक्शन कॅन बी इन्स्टॉल्ड युजिंग द हायड्रो फ्रान्सिस और सिमिलर ड्रिलिंग टेक्निक. ठीक आहे. द बोर होल इज स्टॅबिलाइज्ड बाय युजिंग द ड्रिलिंग मड. त्याच्यानंतर काय, द हायड्रो फ्रान्सिस इज ड्रिल्ड मशीन पॉवर्ड बाय युजिंग द down the hole motors operating in a reverse circulation. The heavy metal frame serving as a guide is fitted its base with a two cutter drums carrying the tungsten and carbide tips. ठीक आहे, कटरने आपण कट करत जातो. A pump is placed just above the drum and excavate the loosened soil. जी soil लूज झालेली कटिंगनी ते आपण बाहेर काढतो, which is carried up to the surface by using the drilling mud. And drilling mud, the mud with the cutting is continuously filtered, and then heavy gravel clean support and multiples the machines. ठीक आहे. त्यानंतर हे जे मटेरियल आहे हे साईडला घेऊन टाकून दिलं जातं. The guide frame is suspended from the cable operated crane, and hydraulic feed cylinder is used to achieve the constant rate of the advance or the maintain the constant weight of the cutter drum. Another important advantage of this is that the drilling mud is constantly screened and distanded during the excavation. ठीक आहे. The reinforcement can be placed and concreting carried out as soon as the required depth has been reached. म्हणजे तुम्ही काय करताय, एक होल पाडताय, त्याच्यामध्ये ते क्रेनच्या सहाय्याने डायरेक्ट जे रेनफोर्समेंट आहे ते प्लेस करता, आणि त्याच्यानंतर तुम्ही कॉन्क्रिटिंग करता. ठीक आहे. इथं बघा, तुम्हाला दिसतंय की इथं एक्सकॅव्हेशन केलं जातं सगळ्यात पहिल्यांदा. ठीक आहे. आणि एक्सकॅव्हेशन करत करत खाली चालले. ओके. तर इकडून सगळं कॉन्क्रीट आणून इथं पोर करायचं चाललेलं आहे. ठीक आहे. आता इथं तुमची वॉल कन्स्ट्रक्ट करताय तुम्ही, ह्या पोर्शन मध्ये वॉल कन्स्ट्रक्ट करताय. हे कॉन्क्रीट करत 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 वर आलेलं आहे. ठीक आहे. कॉन्क्रीट करत करत वर आलेलं आहे. ह्याच्यातून ह्या ट्रक मधून तुम्ही दिसतंय की जे कॉन्क्रीट आहे ते डायरेक्टली ह्याच्यात आपण पोर करत करत वर आलं. हे सगळं रेन्फोर्समेंट आहे. इथून तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहात. ठीक आहे. यू कॅन सी द स्टेजेस. आता इथं बघा, ह्याच्यात तुम्हाला क्लिअरली कळेल. फर्स्ट स्टेज, इथं तुम्ही एक्सकॅव्हेशन केलं पहिल्यांदा बुलडोझरनी, जेवढं शक्य आहे तेवढं एक्सकॅव्हेशन ऑफ द प्री ट्रेंच, पहिली प्री ट्रेंच केली. त्याच्यानंतर काय केलं, स्टार्ट ऑफ द ड्रिलिंग ऑफ अ प्रायमरी पॅनल. मग ड्रिलिंग चालू केलं, प्रायमरी पॅनलचं ड्रिलिंग चालू केलं, म्हणजे एका साईडला दिसतंय का. त्यानंतर काय झालं, फर्स्ट एलिमेंट आपण प्लेस करायला चालू केलं. त्याच्यानंतर काय केलं, कंटिन्युएशन ऑफ द ड्रिलिंग ऑफ द सेकंड एलिमेंट. त्यानंतर त्याच्या शेजारी सेकंड एलिमेंट आपण खोदायला चालू केला. देन एंड ऑफ द ड्रिलिंग ऑफ द प्रायमरी ऑफ दॅट इज थर्ड एलिमेंट. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा इथे एक्सकॅव्हेशन केलं, त्यानंतर त्याच्या शेजारी एक्सकॅव्हेशन केलं, त्यानंतर मधला जो पार्ट आहे तो एक्सकॅव्हेट केला. सो दॅट काय झालं, तुम्हाला एक मोठा होल जो पाहिजे तो क्रिएट झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर काय केलं, पाचव्या स्टेज मध्ये पोरिंग ऑफ द कॉन्क्रीट ऑफ द प्रायमरी पॅनल. ठीक आहे. त्यानंतर कॉन्क्रीट पोर केलं याच्यात. ठीक आहे. एकदा एक्सकॅव्हेशन झाले की याच्यात कॉन्क्रीट पोर केलं. त्याच्यानंतर बघा, कन्स्ट्रक्शन ऑफ द नेक्स्ट प्रायमरी पॅनल. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी, म्हणजे हा एक तुमचा पॅनल तयार झाला की त्याच्या शेजारी पुन्हा दुसरा कन्स्ट्रक्ट करायला चालू केला. ठीक आहे. 7th नंबर मध्ये काय, तर ड्रिलिंग ऑफ द इंटरमिडिएट सेकंडरी पॅनल. आणि त्याच्यामध्ये ते दोन होते शेजारी, त्याच्या मधला पुन्हा खोदला आणि त्यात पुन्हा पोर केला. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला समजतंय का बघा. आय विल ट्राय टू शो यू इन अनदर वे. सपोज दिस इज युअर ग्राउंड लेवल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करता, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एवढं खोदलं. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी खोदलं, ते कॉन्क्रीट केलं. ठीक आहे. सॉरी.
त्याच्यानंतर त्याच्या शेजारी खोदून एवढं कॉन्क्रीट केलं. त्याच्यानंतर काय करायचंय, त्याच्यानंतर ह्याच्या दोन्हीच्या मधला जो पार्ट आहे, तो तुम्ही खोदून पोर केला. ठीक आहे. या दोन्हीच्या मधला पार्ट खोदून पोर केला. त्याच्यानंतर काय करायचंय, सेम वेनी त्याच्या शेजारी पण एक करायचंय. ठीक आहे. पुन्हा त्याच्या दोघांच्या मधलं पुन्हा काँक्रीट पोर करायचंय. ठीक आहे. पुन्हा काय करायचं, पुन्हा त्याच्या शेजारी पुन्हा खोदायचंय आणि त्या दोन्हीच्या मधलं पुन्हा खोदायचंय. ठीक आहे. असं तुम्ही करत पुढे जाणार. म्हणजे धिस इज द स्टेजेस. ठीक आहे. असं करत तुम्ही काँक्रीटिंग करत पुढे जाणार. सो दॅट तुमची ही जी वॉल आहे, ही अशी शेवटपर्यंत तयार होणार. समजतंय का तुम्हाला? ओके. लाइक दिस वे द काँक्रीटिंग इज प्रोसीडेड. ठीक आहे. अशा पद्धतीने काँक्रीटिंग पुढे-पुढे आपण करत जाणार. ठीक आहे. तर दीज आर द स्टोरेज. सगळ्यात पहिल्यांदा एक ट्रेंच केली, नंतर एक साइडचा खड्डा केला, नंतर त्या शेजारी केला, त्यानंतर मध्ये केला, असा सगळा पोर केला. हा समजा हा जो आहे पूर्ण पोर हा इथं दाखवलाय. मग त्याच्या शेजारी आणखी एक केला आणि त्याच्यामधला पुन्हा पार्ट पुन्हा केला. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूर्ण वॉल मिळाली. पुन्हा त्याच्या शेजारी कंटिन्युअस असं काम चालू करत तुम्हाला पूर्ण डायफ्राम वॉल मिळून जाते. ठीक आहे. दीज आर द कन्स्ट्रक्शन सिक्वेन्स ऑफ द हायड्रोफेन्स पॅनल. ठीक आहे. म्हणजे हे डायफ्राम वॉल आपण कंटिन्युअसली बनवत चाललोय पुढे. ठीक आहे. These are the common hydroponics equipment with the guided frame and cutting drum at the bottom of the cutting into the various kinds of the subsoil ranging from the clay to the hard rock. ठीक आहे. ह्याच्या साहाय्याने आपण क्ले किंवा हार्ड रॉक पण आपण कट करू शकतो. These are the some of the cutting edges. ठीक आहे. ही जी आहे हे आपण खाली इन्सर्ट करतो आणि हे कट करत खाली जाताना तुम्हाला रिक्वायर्ड हाईट पर्यंत खड्डा मिळतो. ठीक आहे. यू कॅन सी द अनदर फोटो ऑफ दिस. ह्याला कटिंग ब्लेड्स आहेत बघा. ह्या कटिंग ब्लेडच्या साहाय्याने आपण कटिंग करत जातो पुढे. ओके. आता बेंटोनाइट स्लरी जी मगाशी तुम्हाला सांगितली, लाइक दिस वे बेंटोनाइट स्लरी इज इन्सर्टेड. बेंटोनाइट स्लरी ऑर द टू द बॅलन्स द सॉइल प्लेसर टू प्रोटेक्ट द ट्रेंच फ्रॉम द कोलॅप्स. आता जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी खड्डा करत असता, समजा ही तुमची जमीन आहे, ही तुमची जमीन आहे आणि तुम्ही एखाद्या ठिकाणी खड्डा केलेला आहे समजा. ठीक आहे. हा जो खड्डा केलेला आहे तेव्हा काय होतं, कडेची जी जमीन आहे ती आत पडायचे चान्सेस असतात. ठीक आहे. ही जी आहे, ही जमीन जी आहे सॉरी, ही जी जमिनीचं मटेरियल आहे, हे आत पडायचे चान्सेस असतात. ठीक आहे. कारण सॉफ्ट सॉइल असल्यामुळे हे जे आहे, हे आत पडायचे चान्सेस असतात. म्हणून आपण काय करतो, बेंटोनाइट स्लरी म्हणून एक स्लरी असते, ती आपण ह्याच्यात इन्सर्ट करणार. ठीक आहे. बेंटोनाइट स्लरी आपण ह्याच्यात इन्सर्ट करणार. ही ह्याच्यात आपण इन्सर्ट केल्यावर काय होतं, ती स्लरी कडच्या ह्याच्यावर प्रेशर बिल्टअप करते आणि हे आत पडत नाही. ठीक आहे. आणि जेव्हा आपण ह्याच्यात पुन्हा काँक्रीट टाकतो, जेव्हा आपण काँक्रीट टाकतो, तेव्हा स्लरी बाय डिफॉल्ट बाहेर येते. ठीक आहे. स्लरी बाहेर येते आणि आपलं काँक्रीट आत जाऊन बसतं. ठीक आहे. एकदा काँक्रीट याच्या आत गेलं की पुन्हा पडायचे चान्सेस नाहीये. ठीक आहे. लाइक दिस वे द थिंग्स आर डन ऑन साइट. ओके. इथं बघा, the standing equipment is there. The bentonite slurry is carrying the soil and gravel and recirculated in this equipment with the bentonite slurry and debris is being removed. आणि जेव्हा तुम्ही काँक्रीट टाकता तेव्हा ही bentonite slurry बाहेर निघते. ठीक आहे. काँक्रीट प्लेसिंग इन हॉपर ट्रिमी पाईप. ह्याच्यात बघा, ह्याच्यात तुम्ही काँक्रीट टाकताय आणि काँक्रीट जे आहे ते डायरेक्टली खाली जमिनीत जातं. ठीक आहे. द टंग ऑफ द ग्रूव्ह ऑफ द स्टॉप एंड टू फॉर्म द जॉइंटिंग ऑफ द टू ऍडजस्टंट डायफ्राम वॉल. ठीक आहे. दोन शेजारच्या वॉलला असं टंग तुम्ही प्रोव्हाइड करता. दिस इज फॉर द कनेक्शन. ठीक आहे. आता इथं बघा, इथं तुम्हाला इथं तुम्हाला काम करायचं तर ही जी आहे पूर्ण डायफ्राम वॉल कडनी बांधली आहे, सो दॅट तुम्ही आतल्या एरियामध्ये काम करू शकताय. ठीक आहे. इथं पण बघा, हे कडला समजा इकडे पाणी वगैरे आहे, तुम्हाला इथं काम करायचंय, तर ही अशी डायफ्राम वॉल तुम्ही आधी कडनी पूर्ण बांधून घेणार आणि आतलं तुम्ही कन्स्ट्रक्शन करू शकता. इथं पण बघा, ही जी आहे ही पूर्ण वॉल बांधलेली आहे आणि तुम्हाला मधलं एक्सकॅव्हेशन किंवा बाकीच्या गोष्टी करायच्या ते तुम्ही करू शकता. आणि मटेरियल पडून येऊन तुम्ही कडने जी वॉल बांधता रिटेनिंग वॉल सारखी, त्याला आपण डायफ्राम वॉल म्हणतो. ठीक आहे.
Okay. These are also some of the photo. Concreting basement floor onto the diaphragm wall. The diaphragm wall will become a permanent basement wall afterwards. आता ही जी डायफ्रागम वॉल आहे ह्याला आपण रिटेनिंग वॉल पण म्हणू शकतो. ती पुन्हा बेसमेंट वॉल म्हणून पण आपण वापरू शकतो. म्हणजे एक खड्ड्यातलं कन्स्ट्रक्शन आहे. कडेला तुम्ही डायफ्रागम वॉल बांधली, मग आतलं काम केलं आणि ही जी वॉल आहे पुन्हा बेसमेंट वॉल म्हणून पण तुम्ही वापरू शकता पुन्हा. ठीक आहे. ओके, इथं पण बघा, दिस इज द डायफ्रागम वॉल. ओके, यू कॅन सी these आर द डायफ्रागम वॉल. बोथ साइडला ज्या वॉल्स कन्स्ट्रक्ट केल्यात, these आर द डायफ्रागम. इथं पण बघा, इकडची जी वॉल आहे, दिस इज द डायफ्रागम वॉल फॉर द सबवे ऑर बायपास. ठीक आहे, खालून रोड जातोय आणि इकडचं जे रिटेनिंग वॉल आहे, दिस इज द डायफ्रागम वॉल. ओके, इथं पण बघा, इथं मध्ये तुम्हाला काम करायचंय. तर इकडनं जी ही वॉल बांधली, दिस इज द डायफ्रागम वॉल. ओके, दिस ऑल्सो द डायफ्रागम वॉल. तुम्हाला इथलं मधलं कन्स्ट्रक्शन करायचंय तर कडेची माती वगैरे पडू नये म्हणून ही जी वॉल बांधली ही डायफ्रागम वॉल आहे. इथं पण बघा, दिस इज द डायफ्रागम वॉल आणि ह्याच्यामध्ये आपण काम करणार आहोत. ओके, इथपर्यंत कोणाला काय शंका असेल तर प्लीज विचारा.